discuss about the first law of thermodynamics for the various process. की या ठिकाणी फर्स्ट लॉ वेगवेगळ्या प्रोसेससाठी कसं ॲप्लिकेबल आहे आणि यांच्या कन्सेप्टच्या आधारे आपल्याला फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सच्या कन्सेप्टच्या संदर्भात माहिती बघूया. आपण प्रोसेस म्हणजे काय आणि त्यांचे कोणकोणते टाइप्स असतात यांच्या कन्सेप्टच्या संदर्भात याच्या पूर्वी सुद्धा अभ्यास केलेले आहे. की ट्रान्झिशन ऑफ वन स्टेट टू द अनदर स्टेट इज नोन ॲज द प्रोसेस. की एका स्टेटचं रूपांतर दुसऱ्या स्टेटमध्ये जे ट्रान्झिशन होतं त्याला आपण प्रोसेस असं म्हणतोय. आणि प्रोसेस 5 प्रकारचे आपण कन्सेप्ट बघितलंय. एक म्हणजे आयसोथर्मल, आयसोबेरिक, आयसोकोरिक, ॲडियाबॅटिक आणि नेक्स्ट वन रिव्हर्सिबल प्रोसेसच्या कन्सेप्टच्या संदर्भात आपण अभ्यास केलेला आहे. या प्रोसेससाठी फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स आपल्याला अभ्यास करायचा या प्रोसेससाठी. की या प्रोसेसनुसार कोणकोणते स्टेटमेंट आपल्याला मिळतात त्यांच्या आधारे आपण माहिती बघूया. तर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर व्हेरियस प्रोसेस मधून पहिली प्रोसेस घेऊया आपण, आयसोथर्मल प्रोसेस. आता आयसोथर्मल प्रोसेस म्हणजे काय हे तर आपण बघितलेलंच आहे. की व्हॉट इज द आयसोथर्मल प्रोसेस? अ प्रोसेस इन विच टेम्परेचर ऑफ सिस्टीम remain the constant throughout the transformation of the energy. की एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन होत असताना अशी एक प्रोसेस की ज्यांच्यामध्ये एका स्टेटचं रूपांतर दुसऱ्या स्टेटमध्ये होत असताना त्या सिस्टीमचं टेम्परेचर कसा राहतो? कॉन्स्टंट राहतो. म्हणजे टेम्परेचर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट थ्रूआउट द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. की एका स्टेटचं रूपांतर दुसऱ्या स्टेटमध्ये किंवा एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन होत असताना त्या सिस्टीमचा टेम्परेचर कसा राहतो? कॉन्स्टंट राहतो. तेव्हा त्या प्रोसेसला आपण काय म्हणतोय? आयसोथर्मल प्रोसेस. आणि या प्रोसेसच्या कन्सेप्टच्या संदर्भात अभ्यास करत असताना बघितलं की व्हेन आयसोथर्मल प्रोसेस आर टेक प्लेस व्हेन टेम्परेचर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट देन इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम आर ऑल्सो रिमेन द कॉन्स्टंट. की जेव्हा ही आयसोथर्मल प्रोसेस घडते ती प्रोसेस घडत असताना या ठिकाणी टेम्परेचर कॉन्स्टंट असल्यामुळं त्या सिस्टीमचे इंटरनल एनर्जी सुद्धा कशी राहते? कॉन्स्टंट राहते. म्हणजे एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन होतं पण एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन होत असताना त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी विल बी रिमेन द constant throughout the transformation of energy during the isothermal process. आणि इंटरनल एनर्जी कॉन्स्टंट असेल तर याचाच अर्थ आपण दुसऱ्या शब्दांमध्ये बघितलं होतं की इंटरनल एनर्जी रिमेन द कॉन्स्टंट therefore the change in internal energy become equal to the zero for the isothermal process. की आयसोथर्मल प्रोसेस साठी आपण याच्या पूर्वी अभ्यास केला की इट इज अ प्रोसेस इन विच टेम्परेचर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट थ्रूआउट द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. की टेम्परेचर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट, टेम्परेचर कॉन्स्टंट therefore the internal energy of system remain the constant for the isothermal process. आणि म्हणून आपण म्हटलं the change in internal energy become equal to the zero for the isothermal process. कारण की इंटरनल एनर्जी कशी आहे? कॉन्स्टंट आहे. आता आपण फर्स्ट लॉ करूया. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स त्याचं मॅथेमॅटिकल इक्वेशन आत्ताच आपण बघितलं की व्हॉट इज द मॅथेमॅटिकल इक्वेशन फॉर द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स? चेंज इन इंटरनल एनर्जी बिकम इक्वल टू द वर्क इज डन ऑन द सिस्टीम heat are transferred from the surrounding to the system, and this equation number first is known as the first law of thermodynamics. की फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सच्या मॅथेमॅटिकल इक्वेशन काय सांगितलं? चेंज इन इंटरनल एनर्जी बिकम इक्वल टू द वर्क डन ऑन द सिस्टीम अँड हीट इज ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम. आणि या इक्वेशनला आपण फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सचं मॅथेमॅटिकल इक्वेशन म्हटलं. पण आपण हे इक्वेशन, हा कन्सेप्ट, हा लॉ कोणत्या टाइपच्या प्रोसेस साठी अभ्यास करते? तर आयसोथर्मल साठी. आणि आयसोथर्मल म्हणजेच काय आणि तेव्हा काय घडतं हे आत्ताच बघितलं आपण की फॉर आयसोथर्मल प्रोसेस चेंज इन इंटरनल एनर्जी बिकम इक्वल टू द झिरो. इक्वेशन नंबर सेकंड. की फॉर आयसोथर्मल इक्वेशन नंबर फर्स्ट
mathematical equation for the first law of thermodynamics. What is the equation is obtained for the isothermal process? The change in internal energy become equal to the zero. आणि या दोन इक्वेशनच्या आधारे आपण लिहू शकतो the change in internal energy is equal to zero is equal to the work plus heat. आता या इक्वेशनचा काय करूया आपण रिअरेंज करूया की वर्क इकडे पॉझिटिव्ह आहे त्याला या साइडला आल्यावर काय होईल नेगेटिव्ह. द मायनस वर्क इज इक्वल टू द हीट. किंवा या ठिकाणी दुसरा एक कन्सेप्ट आपण जर घेतलं की प्लस क्यू आहे त्याला या साइडला आणल्यावर काय होईल मायनस क्यू. म्हणजे या ठिकाणी मायनस क्यू इज इक्वल टू द वर्क. म्हणजे आता या ठिकाणी बघा तुम्ही या ठिकाणी हा इक्वेशन नंबर 3 घ्या किंवा इक्वेशन नंबर 4 कोणते अल्टरनेटिव्ह कोणते घ्या की या ठिकाणी वर्क इकडे आणलं तर निगेटिव्ह साइन मध्ये जाईल किंवा हीट इकडे आणलं तर काय होईल निगेटिव्ह साइन मध्ये जाईल. आणि ह्या इक्वेशन मध्ये बघा याला मायनस साइडने मल्टिप्लाय केलं तर हे प्लस होईल आणि हे काय होईल मायनस. म्हणजे एक प्लस मध्ये असेल तर दुसरा काय असेल मायनस मध्ये. आता या इक्वेशनचा अर्थ काय होतो या ठिकाणी बघा. आता तिसरं इक्वेशन बघा. तिसरं इक्वेशन काय सांगतंय की आता आपण थर्मोडायनामिक्स म्हणजे सिस्टीम आणि काय बघतोय सराउंडिंग. आता तिसरं इक्वेशन काय रिप्रेझेंट करते मायनस डब्ल्यू. मायनस डब्ल्यू मीन्स दॅट वर्क इज गिव्हन इन अ नेगेटिव्ह साइन. आणि याच्यापर्यंत साइन कन्व्हेन्शन आपण बघितलंय की जर एखादी एनर्जी सिस्टीम कडून सराउंडिंग कडे जात असेल तर त्या एनर्जीला आपण नेगेटिव्ह साइन मध्ये रिप्रेझेंट करतो. आणि जर एनर्जी सराउंडिंग कडून सिस्टीम कडे येत असेल तर त्या एनर्जीला आपण कोणत्या साइन मध्ये रिप्रेझेंट केलं पॉझिटिव्ह साइन मध्ये. आता इक्वेशन 3 मध्ये काय रिप्रेझेंट करते नेगेटिव्ह वर्क. म्हणजे मायनस डब्ल्यू इज ऑब्टेन मीन्स दॅट वर्क आर ट्रान्सफर फ्रॉम द सिस्टीम टू द सराउंडिंग. की वर्क इज डन ऑन द सराउंडिंग बाय द सिस्टीम. वर्क कुठं घडलं सराउंडिंग वर घडलं. कोणाद्वारे घडून आणलं सिस्टीमद्वारे. म्हणजे सिस्टीम डन वर्क ऑन द सराउंडिंग की वर्क इज डन ऑन द सराउंडिंग बाय द सिस्टीम. म्हणून वर्क कोणत्या साइन मध्ये मिळाला नेगेटिव्ह साइन मध्ये. तर हीट कोणत्या साइन मध्ये आहे पॉझिटिव्ह साइन मध्ये आहे. पॉझिटिव्ह साइन मध्ये आहे म्हणजे हीट कुठून कुठे ट्रान्सफर व्हायला लागलं हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम. म्हणून हीट कोणत्या साइन मध्ये मिळते पॉझिटिव्ह साइन मध्ये मिळतोय. म्हणजे ही ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम आणि वर्क आर ट्रान्सफर फ्रॉम द सिस्टीम टू द सराउंडिंग. म्हणजे या ठिकाणी वन फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्वर्टेड इनटू द अनदर फॉर्म. आणि दुसरा एक आपण स्टेटमेंट काय बघितलं होतं when one kind of energy is disappear then equivalent amount of another energy will be the appear. जेव्हा वर्क एनर्जी सिस्टीम मधून डिसअपियर व्हायला लागली तेव्हा सिस्टीम मध्ये हीट एनर्जी काय व्हायला लागली अपियर व्हायला लागली. म्हणजे या ठिकाणी एनर्जीचं काय व्हायला लागलं ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागलं. मात्र एक एनर्जी जेव्हा सिस्टीम मधून डिसअपियर व्हायला लागली तेव्हा सिस्टीम मध्ये दुसरी एनर्जी काय व्हायला लागली अपियर व्हायला लागली. आणि यालाच आपण काय म्हटलंय फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. म्हणजे या आयसोथर्मल प्रोसेस साठी जर ऍप्लिकेबल बघितलं तर त्याच्यावरून पण कन्सेप्ट आपल्याला काय सांगता येतं की when one kind of energy is disappear then equivalent amount of another energy will be the appear. आणि यालाच आपण फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स म्हटलं. तर दुसरं इक्वेशन कोणते यालाच अल्टरनेटिव्ह काय घेतलं आपण की तिसरं इक्वेशन किंवा चौथं इक्वेशन मायनस डब्ल्यू इज इक्वल टू द प्लस क्यू किंवा मायनस क्यू इज इक्वल टू द प्लस डब्ल्यू. आता मायनस क्यू म्हणजे काय नेगेटिव्ह साइन मध्ये हीट घेतलं नेगेटिव्ह साइन मध्ये हीट घेतलं म्हणजे हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सिस्टीम टू द सराउंडिंग. वर्क इज गिवन इन अ पॉझिटिव्ह साइन मीन्स वर्क आर ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम. हीट नेगेटिव्ह साइन सिस्टीम टू द सराउंडिंग वर्क पॉझिटिव्ह साइन सराउंडिंग टू द सिस्टीम. म्हणजे या ठिकाणी बघा की सिस्टीम मधून हीट डिसअपियर व्हायला लागलं तेव्हा सिस्टीम मध्ये वर्क काय व्हायला लागलं अपियर व्हायला लागलं. आणि यालाच आपण काय म्हणतोय फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स की इक्वेशन 3 और इक्वेशन 4 इज नोन एज द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स mathematical equation for which process isothermal process. For the general equation what is the first law of thermodynamics, what is the mathematical equation for the first law of thermodynamics.
the change in internal energy is equal to the work plus heat. याला आपण मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स म्हटलं. बट व्हॉट इज द मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर आयसोथर्मल प्रोसेस? की आयसोथर्मल प्रोसेस साठी मात्र काय सांगायचंय? मायनस डब्ल्यू इज इक्वल टू द क्यू किंवा मायनस क्यू इज इक्वल टू द डब्ल्यू. आणि याला आपण फर्स्ट लॉ म्हणूया. कोणत्या प्रोसेस साठी? आयसोथर्मल प्रोसेस साठी. ओके, पहिली प्रोसेस काय आली? कोणती प्रोसेस आपण अभ्यास केली? आयसोथर्मल प्रोसेस. व्हॉट इज द आयसोथर्मल प्रोसेस? Temperature of system remain the constant, therefore internal energy remain the constant, therefore change in internal energy is equal to the zero. यांच्या आधारे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स काय म्हटलं आपण? द हीट इज इक्वल टू द मायनस डब्ल्यू और मायनस हीट इज इक्वल टू द प्लस डब्ल्यू. की या ठिकाणी एक तर हीट इज इक्वल टू द मायनस वर्क किंवा मायनस हीट इज इक्वल टू द प्लस वर्क. म्हणजे प्लस heat transfer from the surrounding to the system, then work is done on the surrounding by the system. किंवा या ठिकाणी when heat are transferred from the system to the surrounding, then work is done on the system by the surrounding. आणि यालाच आपण काय म्हटलंय? फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर द आयसोथर्मल प्रोसेस. पहिल्या प्रोसेसच्या संदर्भात अभ्यास केल्याच्या नंतर आता दुसरी प्रोसेस आपण बघूया. आणि दुसरी प्रोसेस कोणती आहे? ॲडियाबॅटिक प्रोसेस. व्हॉट इज द ॲडियाबॅटिक प्रोसेस? इट इज अ प्रोसेस विच डज नॉट एक्सचेंज हीट एनर्जी बिटवीन द सिस्टीम अँड सराउंडिंग. अशी एक प्रोसेस की ज्या प्रोसेसमध्ये हीट एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन घडून येत नाही सिस्टीम आणि सराउंडिंगच्या मध्ये. आणि हे कन्सेप्ट आपण याच्यापूर्वी सुद्धा अभ्यास केला. जर आयसोलेटेड सिस्टीम असेल तर एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशनच होत नाही. म्हणजेच या ठिकाणी हीटचं ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे का? नाही. म्हणजे ती प्रोसेस कोणती घडून येईल? ॲडियाबॅटिक प्रोसेस. म्हणजे व्हॉट इज द ॲडियाबॅटिक प्रोसेस? अ प्रोसेस विच डज नॉट एक्सचेंज हीट एनर्जी. हीट एनर्जीचं एक्सचेंज झालं नाही, हीट एनर्जी ट्रान्सफर झाली नाही. म्हणजे हीट बिकम इक्वल टू द झिरो फॉर विच प्रोसेस? ॲडियाबॅटिक प्रोसेस. पहिला कन्सेप्ट कळला. आता आपण फर्स्ट लॉ कोणत्या प्रोसेससाठी बघायचं आपल्याला? ॲडियाबॅटिक प्रोसेस. आणि ॲडियाबॅटिक प्रोसेसच्या कन्सेप्टच्या आधारे बघितलं आपण की अ प्रोसेस विच डज नॉट एक्सचेंज हीट एनर्जी बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग. सिस्टीम आणि सराउंडिंग मध्ये हीट एनर्जी एक्सचेंज होत नाही, हीट एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन घडून येत नाही, तेव्हा त्या प्रोसेसला आपण काय म्हणतोय? ॲडियाबॅटिक प्रोसेस. आणि हीट बिकम इक्वल टू द झिरो. हीटची व्हॅल्यू किती असते? झिरो. व्हॉट इज द मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर द फर्स्ट लॉ? द चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द वर्क प्लस हीट. इक्वेशन नंबर सेकंड. आणि सेकंड इक्वेशन मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर द फर्स्ट लॉ थर्मोडायनामिक्स. पण हा फर्स्ट लॉ कोणत्या प्रोसेससाठी अभ्यास करतो आपण? ॲडियाबॅटिक प्रोसेससाठी. आणि व्हॉट इज द ॲडियाबॅटिक प्रोसेस? आणि त्याच्यासाठी आपण आताच इक्वेशन फर्स्ट मध्ये बघितलं की हीट इज इक्वल टू द झिरो. मग पहिल्या आणि दुसऱ्या इक्वेशन वरून काय सांगता येईल? द चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द वर्क इज डन ऑन द सिस्टम बाय द सराउंडिंग. कारण की वर्क इज गिवन इन अ पॉझिटिव्ह साइन and change in a internal energy is equal to the work done. इक्वेशन नंबर 3. किंवा यालाच आपण दुसऱ्या शब्दात मध्ये काय लिहू शकतो? आता या ठिकाणी बघा, दोन्ही पॉझिटिव्ह साइड मध्ये दोन्ही साइडला जर निगेटिव्ह साइड न मल्टिप्लाय केलं तर मायनस चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द मायनस डब्ल्यू. या ठिकाणी बघा तिसरं इक्वेशन दोन्ही पॉझिटिव्ह साइन मध्ये किंवा चौथं इक्वेशन दोन्ही साइडला जर निगेटिव्ह साइन ना मल्टिप्लाय केलं तर चौथं इक्वेशन मिळतं. आता तिसरा आणि चौथ्या इक्वेशनचा कन्सेप्ट बघूया. आपण फर्स्ट लॉ बघतोय कोणत्या प्रोसेससाठी? ॲडियाबॅटिक प्रोसेससाठी. व्हॉट इज द ॲडियाबॅटिक प्रोसेस? अ प्रोसेस विच डज नॉट एक्सचेंज हीट एनर्जी बिटवीन द सिस्टीम अँड सराउंडिंग. हीट बिकम इक्वल टू द झिरो. की हीटची व्हॅल्यू किती आहे? झिरो आहे. आणि या कन्सेप्टच्या आधारे आपल्याला इक्वेशन कोणतं मिळालं? तिसरं
the change in internal energy is equal to the W. आता या ठिकाणी तिसरे इक्वेशनचा अर्थ काय? पहिले या ठिकाणी बघा, वर्क इज गिवन इन अ पॉझिटिव्ह साइन. वर्क गिवन इन अ पॉझिटिव्ह साइन means that work are transferred from the surrounding to the system. कि work is done on the system by the surrounding. कि वर्क काय आलं, कुठं घडलं, सिस्टीम वर घडलं, कोणाद्वारे घडून आणलं, सराउंडिंग ना. म्हणजे वर्क एनर्जी ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम. आणि जर एखादी एनर्जी सिस्टीम मध्ये ऍड होत असेल तर त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी कॉन्स्टंट राहणार आहे का? तर नाही, ती काय होणार, चेंज होणार. म्हणजे इट्स इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम आर द चेंजेस. कसं चेंज होईल, वाढेल का कमी होईल? तर या ठिकाणी चेंज इन एनर्जी, चेंज इन इंटरनल एनर्जी इज गिवन इन अ पॉझिटिव्ह साइन मीन्स इन्क्रीज इन अ इंटरनल एनर्जी. तिसरं इक्वेशन काय सांगतं आपल्याला की व्हेन ॲडियाबॅटिक प्रोसेस आर टेक प्लेस देन the work is done on the system, then its internal energy of system are the increases. की जेव्हा ही ॲडियाबॅटिक प्रोसेस घडेल तेव्हा त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी काय होईल, इन्क्रीज होईल. केव्हा इन्क्रीज होईल, जेव्हा वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. किंवा इथं आपण चौथं इक्वेशन घेतलं, मायनस डब्ल्यू चा अर्थ काय आला, वर्क आर ट्रान्सफर फ्रॉम द सिस्टीम टू द सराउंडिंग. की या ठिकाणी बघा की प्लस डब्ल्यू चा अर्थ काय, वर्क आर ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम. आणि मायनस डब्ल्यू चा अर्थ काय, वर्क आर ट्रान्सफर फ्रॉम द सिस्टीम टू द सराउंडिंग मीन्स दॅट वर्क इज डन ऑन द सराउंडिंग बाय द सिस्टीम. मग या ठिकाणी सिस्टीम मधून सराउंडिंग कडे एनर्जीचं ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागलं म्हणजे त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी वाढेल का कमी होईल, तर त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी डिक्रीज व्हायला सुरुवात होईल. म्हणून चेंज इन इंटरनल एनर्जी गिवन इन अ नेगेटिव्ह साइन. म्हणजे व्हेन वर्क आर डन ऑन द सराउंडिंग बाय द सिस्टीम देन इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम आर द डिक्रीजेस. चेंज झाली ती, पण ती इन्क्रीज होईल का डिक्रीज होईल, तर डिक्रीज होईल. आणि जर वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग देन द इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम आर द इन्क्रीजेस. म्हणजेच या ठिकाणी त्या सिस्टीमची एनर्जी काय व्हायला सुरुवात होईल, इन्क्रीज व्हायला सुरुवात होईल. म्हणजे वन फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्वर्टेड इनटू द अनदर फॉर्म. की एका स्वरूपातल्या एनर्जीचं रूपांतर दुसऱ्या स्वरूपात होतं. यालाच आपण काय म्हणतोय, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. की फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स काय या कोणत्या प्रोसेससाठी अभ्यास केलाय, ॲडियाबॅटिक प्रोसेससाठी. वन फॉर्म ऑफ एनर्जी इज कन्वर्टेड इनटू द अनदर फॉर्म ऑफ एनर्जी व्हेन वर्क इज डन ऑन द सिस्टीम देन internal energy of system are the increases. Or when work is done on the surrounding by the system then internal energy of system are the decreases. म्हणजे internal energy of system does not remain the constant, it will be the changes. चेंज इन इंटरनल एनर्जी, इथं सुद्धा काय मिळाली, चेंज इन इंटरनल एनर्जी. मात्र ती कशी ऑप्टेन होते, तर जेव्हा एनर्जी सिस्टीम कडून सराउंडिंग कडे जातं तेव्हा त्याची इंटरनल एनर्जी काय होते, डिक्रीज होते. आणि जेव्हा एनर्जी, वर्क एनर्जी सराउंडिंग कडून सिस्टीम कडे येते तेव्हा त्याची इंटरनल एनर्जी काय होते, इन्क्रीज होते. आणि याला आपण म्हणते द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर द ॲडियाबॅटिक प्रोसेस. दोन प्रोसेस कळाल्या, एक आयसोथर्मल प्रोसेस आणि दुसरी कोणती, ॲडियाबॅटिक प्रोसेस. आयसोथर्मल प्रोसेस साठी काय अभ्यास केला, वर्क इज इक्वल टू द मायनस क्यू. तर ॲडियाबॅटिक प्रोसेस साठी काय अभ्यास केला, चेंज इन इंटरनल एनर्जी बिकम इक्वल टू द वर्क डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. अँड इट्स नोन ॲज द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर द ॲडियाबॅटिक प्रोसेस.
आणि या दोन प्रोसेसच्या नंतर आता आपण तिसरी प्रोसेस बघूया आणि तिसरी प्रोसेस काय आहे आयसोकोरिक प्रोसेस. आता आयसोकोरिक प्रोसेस म्हणजे काय? इट इज अ प्रोसेस in which volume of the system remain the constant, then that process is known as the isochoric process. And when volume of system remain the constant, then the change in a volume म्हणजे इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेट दोघांच्या व्हॉल्यूमच्या व्हॅल्यू समान असेल तर चेंज इन व्हॉल्यूम हे स्टेट फंक्शन आहे, डिपेंड अपॉन द इनिशियल स्टेट अँड फायनल स्टेट, आणि सारख्याच व्हॅल्यू असल्यामुळे या दोघांचं सबट्रॅक्शन केलं तर आपल्याला इक्वेशन काय मिळतो? चेंज इन व्हॉल्यूम इज इक्वल टू द 0 फॉर विच प्रोसेस? आयसोकोरिक प्रोसेस. की आयसोकोरिक प्रोसेस अ प्रोसेस इन विच व्हॉल्यूम ऑफ सिस्टम रिमेन द constant throughout the transformation of energy between the system and surrounding. हा कन्सेप्ट आपण टाइप ऑफ प्रोसेस मध्ये बघितलाच आहे आणि तेव्हा सुद्धा आपण बघितलं की आयसोकोरिक प्रोसेस असेल तर चेंज इन व्हॉल्यूम बिकम इक्वल टू द 0. आता फर्स्ट लॉ या प्रोसेस साठी कसं ऍप्लिकेबल होतं त्या ठिकाणी बघा. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स काय म्हणते? चेंज इन इंटरनल एनर्जी बिकम इक्वल टू द work plus heat. Both are given in a positive sign. म्हणजे work is done on the system and heat are transferred from the surrounding to the system. आणि या इक्वेशन नंबर 2 ला आपण फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सचं मॅथमॅटिकल इक्वेशन म्हटलं. पण याच्या पूर्वी आपण वर्कचा कन्सेप्ट अभ्यास केलेला आहे. वर्कची कन्सेप्ट आपण अभ्यास करत असताना बघितलं वर्क म्हणजे काय? A energy transfer from the system to the surrounding or surrounding to the system due to the pressure difference. की प्रेशरच्या डिफरन्स मुळे जर एनर्जी ट्रान्सफर होत असेल तर त्या एनर्जीला आपण काय म्हणतोय? वर्क म्हणतोय. आणि वर्क कोणावर डिपेंड आहे? वर्क इज डिपेंड अपॉन द प्रेशर. प्रेशरनुसार वर्कच्या व्हॅल्यू चेंज होतात आणि याच्या व्हॅल्यू कोणकोणत्या मिळतात? तर 3 प्रकारचे वर्क आपण अभ्यास केले. व्हेन प्रेशर ऑफ सिस्टम रिमेन द कॉन्स्टंट, प्रेशर व्हॉल्यूम वर्क. व्हेन प्रेशर बिकम इक्वल टू द 0, फ्री एक्सपान्शन वर्क. व्हेन प्रेशर ऑफ सिस्टम आर कंटिन्युअसली चेंजेस, म्हणजे प्रेशर सिस्टम आणि सराउंडिंगच्या प्रेशर मध्ये कंटिन्युअसली डिफरन्स निर्माण होत असेल तर मॅक्झिमम वर्क. प्रेशर व्हॉल्यूम वर्क, फ्री एक्सपान्शन वर्क आणि मॅक्झिमम वर्क या कन्सेप्टच्या संदर्भात अभ्यास केला. तर व्हॉट इज द वर्क व्हेन प्रेशर ऑफ सिस्टम रिमेन द कॉन्स्टंट हे आपण बघितलंय. तर किती मिळतं? हे इक्वेशन आपण अभ्यास केलेले आहे. वर्क इज इक्वल टू द मायनस एक्सटर्नल प्रेशर इंटू चेंज इन अ व्हॉल्यूम. इक्वेशन नंबर 3, द वर्क इज ऑब्टेन व्हेन प्रेशर ऑफ सिस्टम रिमेन द कॉन्स्टंट. की या ठिकाणी वर्कची व्हॅल्यू किती आहे? तर मायनस एक्सटर्नल प्रेशर इंटू चेंज इन अ व्हॉल्यूम. दुसरं आणि तिसरं इक्वेशन दोन्ही इक्वेशनच्या आधारे बघूया. व्हॉट इज द चेंज इन इंटरनल एनर्जी? चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू वर्क प्लस क्यू किंवा क्यू प्लस वर्क असे लिहिलं चालेल. तर पण वर्कची व्हॅल्यू किती आहे? व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ वर्क? वर्क इज नथिंग बट इक्वल टू द मायनस एक्सटर्नल प्रेशर इंटू चेंज इन अ व्हॉल्यूम. म्हणजे या ठिकाणी असं लिहितो मी द हीट आर गिवन इन अ पॉझिटिव्ह साइन means that heat are transferred from the surrounding to the system. आणि कोणत्या कन्सेप्टच्या आधारे कोणत्या कंडिशनवर अभ्यास करतो आपण? आयसोकोरिक प्रोसेस साठी म्हणजेच व्हॉल्यूम ऑफ सिस्टम रिमेन द कॉन्स्टंट. म्हणून सबस्क्रिप्ट मध्ये मी काय लिहिलंय? व्ही लिहिलंय हीट ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टम व्हेन व्हॉल्यूम ऑफ सिस्टम रिमेन द कॉन्स्टंट. आणि वर्कची व्हॅल्यू आपण आत्ताच बघितले. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ वर्क? वर्क इज इक्वल टू द मायनस एक्सटर्नल प्रेशर इंटू चेंज इन अ व्हॉल्यूम. इक्वेशन नंबर 4. आता हे प्रोसेस आपण जे अभ्यास करतोय आयसोकोरिक प्रोसेस, तर या आयसोकोरिक प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये आपण काय अभ्यास केला? व्हॉल्यूम ऑफ सिस्टम रिमेन द कॉन्स्टंट, देअरफॉर द चेंज इन व्हॉल्यूम इज इक्वल टू द 0. आता चौथा आणि पहिले इक्वेशन या ठिकाणी बघा. चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द हीट सप्लाय टू द सिस्टम बाय द सराउंडिंग मायनस एक्सटर्नल प्रेशर इंटू चेंज इन अ व्हॉल्यूम.
But what is the value of change in volume? For which process? Isochoric process, the change in volume is equal to the 0. मग पहिले इक्वेशन चौथ्या इक्वेशन मध्ये ठेवा. Change in volume is equal to 0. Therefore the total term become equal to the 0. कारण की external pressure multiply 0 0च येणार. मग या टोटल टर्मची व्हॅल्यू किती झाली? 0. मग चौथ्या इक्वेशनला आपण कशा प्रकारे लिहू शकतो? The change in internal energy is equal to the heat supplied to the system at a constant volume. की हीट पॉझिटिव्ह साइन मध्ये मिळालं म्हणजे या ठिकाणी पाचवे इक्वेशन जे आहे ते काय मिळेल? द चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द प्लस क्यू, किंवा याला नेगेटिव्ह साइन ने मल्टिप्लाय केलं तर मायनस चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द मायनस क्यू ॲट अ कॉन्स्टंट व्हॉल्यूम मीन्स आयसोकोरिक प्रोसेस. म्हणजे पाचवं आणि सहावं इक्वेशन वर लक्ष ठेवा. प्लस क्यू म्हणजे हीट ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम, आणि प्लस डेल्टा यू चेंज इन इंटरनल एनर्जी आर टेक प्लेस, पण कोणत्या साइन मध्ये? पॉझिटिव्ह, म्हणजे इन्क्रीज इन अ इंटरनल एनर्जी आर द टेक प्लेस. या ठिकाणी बघा मायनस क्यू, तर चेंज इन इंटरनल एनर्जी सुद्धा साइन कोणती आहे? नेगेटिव्ह, म्हणजे डिक्रीज इन अ इंटरनल एनर्जी, प्लस डेल्टा यू इन्क्रीज इन अ इंटरनल एनर्जी. आता या इक्वेशनच्या आधारे फर्स्ट लॉ बघूया. प्लस क्यू म्हणजे सिस्टीम आणि सराउंडिंग, प्लस क्यू हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम ॲट अ कॉन्स्टंट व्हॉल्यूम. सबस्क्रिप्ट मध्ये व्ही लिहिलंय म्हणजे व्हॉल्यूम ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट. म्हणजे कोणती प्रोसेस आहे? आयसोकोरिक प्रोसेस. द हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम, देट इज इंटरनल एनर्जी आर द इन्क्रीजेस, चेंज इन इंटरनल एनर्जी आर टेक प्लेस. किंवा मायनस क्यू चा अर्थ काय? हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सिस्टीम टू द सराउंडिंग. की या ठिकाणी बघा प्लस क्यू सराउंडिंग टू द सिस्टीम, मायनस क्यू सिस्टीम टू द सराउंडिंग. आणि सहावं इक्वेशन काय म्हणतोय? व्हेन हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सिस्टीम टू द सराउंडिंग, मायनस क्यू म्हणजे सिस्टीम टू द सराउंडिंग. व्हेन हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द system to the surrounding, then its internal energy of system are the decreases. तेव्हा त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी काय व्हायला सुरुवात होते? डिक्रीज व्हायला सुरुवात होते. आणि या ठिकाणी बघा की याच्या पूर्वी सुद्धा आपण ॲडियाबॅटिक प्रोसेस साठी अभ्यास केला. वर्क इज इक्वल टू द डेल्टा यू आलतं, म्हणजे वर्क एनर्जी आर कन्वर्टेड इनटू द इंटरनल, म्हणजे वर्कचं ट्रान्सफॉर्मेशन झाल्यामुळं त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी काय होते? चेंज होते. तर या कोणत्या प्रोसेस साठी? ॲडियाबॅटिक प्रोसेस साठी. आता कोणती प्रोसेस आहे? आयसोकोरिक प्रोसेस. आयसोकोरिक प्रोसेस साठी काय आढळलं आपल्याला? की व्हेन हीट आर ट्रान्सफर देन इंटरनल एनर्जी आर द चेंजेस. म्हणजे ॲडियाबॅटिक प्रोसेस साठी वर्कचं ट्रान्सफॉर्मेशन होतं, ते इंटरनल एनर्जी चेंज होते. आता आयसोकोरिक प्रोसेस साठी हीटचं काय आलं? ट्रान्सफॉर्मेशन, आणि तेव्हा इंटरनल एनर्जी काय आली? चेंज झाली. म्हणजे हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम, देन द इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम आर द चेंजेस. आणि दुसरी गोष्ट की हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सिस्टीम टू द सराउंडिंग, की सराउंडिंग टू द सिस्टीम किंवा सिस्टीम टू द सराउंडिंग ही एनर्जीचा हीट एनर्जीचा ट्रान्सफॉर्मेशन झालं तर त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी कॉन्स्टंट राहत नाही, ती काय होते? चेंज होते. सराउंडिंग टू द सिस्टीम ट्रान्सफर झालं तर चेंज इन इंटरनल एनर्जी आर द इन्क्रीजेस. सिस्टीम टू द सराउंडिंग ट्रान्सफर झालं तर चेंज इन इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम आर द डिक्रीजेस. अँड इट्स नोन ॲज द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर द विच प्रोसेस? द आयसोकोरिक प्रोसेस. की आपण तीन प्रोसेस साठी या ठिकाणी फर्स्ट लॉचा कन्सेप्ट बघितला की पहिली प्रोसेस आयसोथर्मल, दुसरी प्रोसेस ॲडियाबॅटिक प्रोसेस, तिसरी आयसोकोरिक, आणि लास्ट वन चौथी प्रोसेस आपण बघूया आयसोबेरिक प्रोसेस. आता आयसोबेरिक प्रोसेस म्हणजे काय?
pressure of system remain the constant, then that process is known as the isobaric process. की अशी एक प्रोसेस की ज्यांच्यामध्ये प्रेशर ऑफ सिस्टीम कशी राहते, कॉन्स्टंट राहते, या प्रोसेसला आपण का म्हणतोय, आयसोबेरिक प्रोसेस. आता त्याच्यासाठी फर्स्ट लॉचा मॅथमॅटिकल इक्वेशन माहित आहे, चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द क्यू प्लस वर्क किंवा वर्क प्लस क्यू. कसे लिहा, या ठिकाणी पहिलं इक्वेशन मिळालं. व्हॉट इज द मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द हीट प्लस वर्क. पण कोणत्या प्रोसेससाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे, आयसोबेरिक प्रोसेस. व्हॉट इज द आयसोबेरिक प्रोसेस, प्रेशर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट, आणि प्रेशर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट, देन हाऊ मच वर्क इज द ऑब्टेन. हे आपण याच्या पूर्वीच अभ्यास केलाय की वर्क हे तीन प्रकारचे, तीन कंडिशनवर आपल्याला मिळतात. एक प्रेशर व्हॉल्यूम वर्क, फ्री एक्सपान्शन वर्क आणि मॅक्सिमम वर्क. पहिलं प्रेशर व्हॉल्यूम वर्क जे मिळालं होतं आपल्याला, ते कोणत्या कंडिशनवर, प्रेशर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट, म्हणजे एक्सटर्नल प्रेशर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट, देन वी आर ऑब्टेन अ वर्क इज नोन ॲज द प्रेशर व्हॉल्यूम वर्क. आणि यालाच आपण प्रेशर व्हॉल्यूम वर्क मिळालं होतं की हाऊ मच वर्क इज द ऑब्टेन व्हेन प्रेशर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट. आणि आयसोबेरिक प्रोसेस मध्ये आपण काय म्हटलंय, प्रेशर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट, देअरफॉर द वर्क इज इक्वल टू द मायनस एक्सटर्नल प्रेशर इंटू चेंज इन अ व्हॉल्यूम. इक्वेशन नंबर सेकंड. पहिलं आणि दुसरं इक्वेशन एकत्रित करा. आताच ते आपण आयसोकोरिक मध्ये सुद्धा याच प्रमाणे बघितलं. चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द क्यू. आता या ठिकाणी मी सबस्क्रिप्ट मध्ये पी लिहितोय. याचा अर्थ काय की त्या आयसोकोरिक प्रोसेस मध्ये मी फी लिहिलं होतं कारण की व्हॉल्यूम ऑफ सिस्टीम कसं होतं, कॉन्स्टंट होतं. आता मात्र या प्रोसेस मध्ये प्रेशर ऑफ सिस्टीम कसं आहे, कॉन्स्टंट आहे. म्हणून मी हीट क्यूच्या सबस्क्रिप्ट मध्ये काय लिहितोय, पी लिहितोय. प्रेशर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट. अँड व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ द वर्क, वर्क इज नथिंग बट इक्वल टू द मायनस एक्सटर्नल प्रेशर इंटू चेंज इन अ व्हॉल्यूम. इक्वेशन नंबर 3. आता तिसऱ्या इक्वेशन मध्ये बघा की मायनस एक्सटर्नल प्रेशर, पण आपण जेव्हा वर्क प्रेशर ऑफ सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट मध्ये अभ्यास करत होतो तेव्हा एक्झाम्पल घेतलं होतं. सिलेंडर गॅस फिलअप केलं, इनक्लोज केलं, वेटलेस फ्रिक्शनलेस मुव्हेबल पिस्टनच्या आधारे एक्सटर्नल प्रेशर PEX घेतला होता आणि गॅसचा प्रेशर काय कन्सिडर केला आपण, P. पिस्टन्स काय होतो, वर जातो, वर गेल्यावर इथं जाऊन काय झाला, तो थांबला आणि तो खाली येत नाही. म्हणजे ही प्रोसेस फक्त एका स्टेट मध्ये घडून येते. पिस्टन्स फक्त काय होतो, वर जातो. हे आपण तेव्हा अभ्यास केला होता. पिस्टन्स एकदा वर गेला खाली आला नाही म्हणजे प्रोसेस कोणती आली, प्रोसेस कोणती आली, इरिव्हर्सिबल प्रोसेस. आणि इरिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये पिस्टन्स वर जाऊन थांबतोय म्हणजेच काय आलं, परत कोणती स्टेट मिळाली, मेकॅनिकल इक्विलिब्रियम स्टेट मिळाली. म्हणजे या ठिकाणी जाऊन पिस्टन्स थांबला म्हणजे प्रेशर ऑफ गॅस इज नथिंग बट इक्वल टू द एक्सटर्नल प्रेशर. दोन्ही प्रेशरच्या व्हॅल्यू काय झाल्या, समान झाल्या. म्हणून पिस्टन्स खाली आला नाही, रिव्हर्स प्रोसेस घडली नाही. म्हणून सिस्टीम इज इक्वल टू द प्रेशर ऑफ गॅस. म्हणजे या ठिकाणी एक्सटर्नल प्रेशर आणि प्रेशर ऑफ गॅस हे दोघांची मेकॅनिकल इक्विलिब्रियम स्टेट मिळतात. म्हणून मी तिसऱ्या इक्वेशनला असं रिप्रेझेंट करते, द चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द प्लस QA, heat are transferred from the surrounding to the system at a constant pressure, means that which process, isobaric process, minus pressure into change in a volume. इक्वेशन नंबर 4. आता चौथ्या इक्वेशन मध्ये चेंज इन अ व्हॉल्यूम डज नॉट इक्वल टू द 0. की या ठिकाणी लक्ष ठेवा, या प्रोसेस मध्ये व्हॉल्यूम चेंज इन व्हॉल्यूम डज नॉट इक्वल टू द 0. की चेंज इन व्हॉल्यूमची व्हॅल्यू 0 नाहीये. हे 0 कोणत्या प्रोसेस मध्ये आहे, आयसोकोरिक प्रोसेस मध्ये. व्हॉल्यूम ऑफ सिस्टीम कशी राहते, कॉन्स्टंट राहते. तेव्हा त्या प्रोसेस साठी आपल्याला चेंज इन व्हॉल्यूम किती मिळतो, 0. म्हणून टोटल टर्म 0 मिळाली होती. पण ही प्रोसेस कोणती आहे, आयसोबेरिक प्रोसेस. प्रेशर ऑफ सिस्टीम
आपण याच्यापूर्वीच अभ्यास केला. वर्क की प्रेशर ऑफ सिस्टम रिमेन द कॉन्स्टंट, देन व्हॉट इज द वर्क इज ऑब्टेन मायनस एक्सटर्नल प्रेशर इनटू चेंज इन अ व्हॉल्यूम. इफ द चेंज इन अ व्हॉल्यूम इज द ऑब्टेन, the initial state of volume is converted into the final state. The change in volume not equal to the zero. म्हणून या टोटल टर्मला नेग्लेक्ट करून चालणार नाही. त्याला आपल्याला काय करावं लागेल, कन्सिडर करावं लागेल. पण चौथ्या इक्वेशन मध्ये मायनस पी इंटू डेल्टा व्ही याला या साईडला आणलं तर इक्वेशन काय तयार होतं, तर या ठिकाणी बघा, हीट गिवन इन अ पॉझिटिव्ह साइन, द हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम, then equal to the change in internal energy minus p into delta v. या साइडला आल्यावर काय आलं, प्लस p into delta v. इक्वेशन नंबर 5 is the obtained. The change in internal energy plus p into delta v is equal to the heat supplied to the system at a constant pressure. Heat supplied to the system at a constant pressure is nothing but equal to the change in internal energy plus P into delta V. आता पाचवं इक्वेशन जे मिळालं, हे जे इक्वेशन आहे हे मिळतं आपल्याला फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर द आयसोबेरिक प्रोसेस. याला अजून एक सिम्प्लिफाय करूया आपण की आपल्याला हा कॉन्सेप्ट फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स अभ्यास झाल्याच्या नंतर दुसरा कॉन्सेप्ट सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सच्या संदर्भात काही कॉन्सेप्ट बघायचंय, एन्थाल्पीच्या संदर्भात माहिती बघायचंय. आणि एन्थाल्पी आपण पुढच्या भागांमध्ये पुढच्या कॉन्सेप्ट मध्ये अभ्यास करणार आहोत. फक्त एक कॉन्सेप्ट इथं लक्षात ठेवायचा आहे की व्हॉट इज द एन्थाल्पी. द एन्थाल्पी इज रिप्रेझेंट बाय द एच. इट इज द सम ऑफ द इंटरनल एनर्जी अँड प्रेशर व्हॉल्यूम एनर्जी. एन्थाल्पी कोणाला म्हटलं जातं, the sum of the internal energy and pressure volume energy, and enthalpy is the state function and at a constant pressure. The pressure of system remain the constant. Pressure constant असला तर internal energy आणि व्हॉल्यूम मात्र काय होईल, चेंज होईल. तर एन्थाल्पी काय लिहू शकतो आपण, तर चेंज इन एन्थाल्पी इज इक्वल टू द चेंज इन इंटरनल एनर्जी. कारण की प्रेशर कॉन्स्टंट असला तर इंटरनल एनर्जी मात्र काय होईल, change will. Pressure of system remain the constant, volume does not remain the constant, it will be the changes. असं इक्वेशन आपण नंतर अभ्यास करणार आहोत. फक्त तात्पुरता एवढं लक्षात ठेवा की व्हॉट इज द चेंज इन एन्थाल्पी. चेंज इन एन्थाल्पी इज नथिंग बट इक्वल टू द चेंज इन इंटरनल एनर्जी प्लस प्रेशर इंटू चेंज इन अ व्हॉल्यूम. आता या ठिकाणी पाचवं इक्वेशन बघा, चेंज इन इंटरनल एनर्जी प्लस प्रेशर इंटू चेंज इन व्हॉल्यूम आहे. यालाच तर काय म्हटलं आपण, चेंज इन एन्थाल्पी. म्हणजे पाचव्या इक्वेशन मध्ये आपण हे इक्वेशनच्या मदतीने काय लिहू शकतोय, द हीट सप्लाय टू द सिस्टीम ऍट अ कॉन्स्टंट प्रेशर, देन द एन्थाल्पी ऑफ सिस्टीम आर द चेंजेस. आणि यालाच आपण फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर द आयसोबेरिक प्रोसेस म्हटलं. की या ठिकाणी एन्थाल्पी ऑफ सिस्टीम are the increases when the heat are transferred from the surrounding to the system. किंवा सहाव्या इक्वेशनला आपण दोन्ही साइडनं जर नेगेटिव्ह साइडनं मल्टिप्लाय केलं तर काय लिहिता येईल, द चेंज इन नेगेटिव्ह चेंज इन एन्थाल्पी इज इक्वल टू द मायनस हीट सप्लाय टू द सराउंडिंग बाय द सिस्टीम. असं आपल्याला सातवं इक्वेशन मिळेल. म्हणजे या ठिकाणी सातवं इक्वेशन काय मिळालं आपल्याला, मायनस डेल्टा एच इज इक्वल टू द मायनस क्यू बेस सबस्क्रिप्ट मध्ये काय लिहिलंय, पी ऍट अ कॉन्स्टंट प्रेशर. की सहावं किंवा सातवं इक्वेशन की सहावं किंवा सातवं इक्वेशन. आता यांच्या आधारे आपण फर्स्ट लॉ बघूया. व्हॉट इज द फर्स्ट लॉ, हीट पॉझिटिव्ह साइड, हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम, देन enthalpy of system are the changes. Change in enthalpy is given and it is the given in a positive sign. म्हणजे increase in a enthalpy are take place. किंवा minus heat म्हणजेच काय, heat are transferred from the system to the surrounding at a constant pressure, then enthalpy of system are the changes. Change in enthalpy of system are take place
पण कोणत्या साईडमध्ये मिळाली? निगेटिव्ह. डिक्रीज इन एन्थाल्पी आर द टेक प्लेस. आणि याला आपण काय म्हटलं? द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर द विच प्रोसेस? आयसोबेरिक प्रोसेस. की आज आपण या ठिकाणी फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स आणि त्यांच्या कन्सेप्टच्या संदर्भात अभ्यास केला. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स मध्ये आपण काय काय बघितलं? स्टेटमेंट, मॉडिफाईड स्टेटमेंट, मॅथमॅटिकल इक्वेशन आणि लास्ट वन आपण बघितलं की व्हॉट इज द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर द व्हेरियस प्रोसेस. स्टेटमेंट कोणकोणते बघितलं? द एनर्जी is neither created nor destroyed. It can be transferred from the one form to the another form. की एनर्जी क्रिएट करता येत नाही, त्यांना डिस्ट्रॉय करता येत नाही, त्यांचं फक्त काय घडून येतं? ट्रान्सफॉर्मेशन घडून येतं एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात. किंवा या संपूर्ण जगाची, या संपूर्ण युनिवर्सची एनर्जी कशी आहे? कॉन्स्टंट आहे. किंवा आयसोलेटेड सिस्टीमची एनर्जी कशी राहते? कॉन्स्टंट राहते. की हे एक स्टेटमेंट बघितलं आपण, टोटल एनर्जी ऑफ आयसोलेटेड सिस्टीम रिमेन द कॉन्स्टंट. किंवा याच्या व्यतिरिक्त दुसरं स्टेटमेंट काय बघितलं आपण? की व्हेन वन काइंड ऑफ एनर्जी इज डिसअपियर देन इक्वलंट अमाउंट ऑफ अनदर एनर्जी विल बी द अपियर. आणि मॉडिफाईड स्टेटमेंट काय बघितलं आपण? की टोटल एनर्जी अँड मास ऑफ आयसोलेटेड सिस्टीम किंवा युनिवर्स रिमेन द कॉन्स्टंट. फक्त एनर्जीच नाही तर मास आणि एनर्जी संपूर्ण युनिवर्सची कशी आहे? कॉन्स्टंट आहे. आणि याला आपण स्टेटमेंट म्हटलं. नंतर मॅथमॅटिकल इक्वेशन काय डिटरमाइन केले? चेंज इन इंटरनल एनर्जी इज इक्वल टू द वर्क प्लस हीट. वर्क आर डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग आणि हीट आर ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम. कि वर्क पॉजिटिव, हीट पॉजिटिव, वर्क डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग, हीट ट्रान्सफर फ्रॉम द सराउंडिंग टू द सिस्टीम, द चेंज इन इंटरनल एनर्जी आर टेक प्लेस. याला मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स आपण म्हटलं. ती डिटरमाइन केल्यानंतर आता आपण वेगवेगळ्या प्रोसेससाठी फर्स्ट लॉ अभ्यास केला. पहिली प्रोसेस, टेम्परेचर ऑफ सिस्टीम remain the constant, isothermal. Therefore the internal energy of system remain the constant. Therefore the change in internal energy for the isothermal process become equal to the 0. Then what is the first law? The first law is equal to the work is equal to the minus q. किंवा minus work is equal to the plus q. When work is done on the system by the surrounding, then heat are transferred from the system to the surrounding. आणि याला काय म्हटलं आपण? फर्स्ट लॉ फॉर विच प्रोसेस? आयसोथर्मल प्रोसेस. दुसरी प्रोसेस, ॲडिएटिव्ह प्रोसेस. अ प्रोसेस विच डज नॉट एक्सचेंज heat energy, therefore heat is equal to the 0 and heat is equal to the 0. Therefore we are obtain the equation change in internal energy is equal to the W. And then the first law of thermodynamics for which process? Adiabatic process. कि when adiabatic process are take place, then heat become equal to the 0. Therefore the change in internal energy become equal to the work. Positive sign, work is done on the system by the surrounding, therefore its internal energy of system are the increases. आणि याच्या व्यतिरिक्त तिसरी प्रोसेस कोणती आहे? आयसोकोरिक प्रोसेस. व्हॉट इज द आयसोकोरिक प्रोसेस? अ प्रोसेस इन विच व्हॉल्यूम ऑफ द सिस्टम रिमेन द कॉन्स्टंट, therefore the change in a volume become equal to the 0. Then that process is known as the isochoric process. And for isochoric process, volume of system, change in volume of system is equal to the 0. Therefore we are obtain a equation change in internal energy become equal to the, for which process? Isochoric process. The heat are transferred from the surrounding to system at a constant volume. Then that process is known as the
Isochoric process and it is the first law of thermodynamics. Okay, when heat transfer from the surrounding to the system at a constant volume, then its internal energy of system are the increases. The change in internal energy become equal to the heat at constant volume. And last one, for the isobaric process. What is the isobaric process? Pressure of system remains a constant. Therefore, the change in volume not equal to the zero. In the isochoric process, change in volume is equal to the zero. For the isobaric process, pressure of system remains the constant. Therefore, the change in volume not equal to the zero. आणि याच्यावरून सगळ्यात शेवटी काय मिळालं? The change in enthalpy is equal to the heat supplied to the system at a constant pressure. आता या ठिकाणी बघा, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स 4 वेगवेगळ्या प्रोसेस साठी, आयसोथर्मल, ॲडियाबॅटिक, आयसोकोरिक आणि लास्ट वन आयसोबेरिक. Temperature of system remain the constant, does not exchange heat energy, volume of system remain the constant, pressure of system remain the constant. What is the first law for the isothermal process? Work is equal to the minus Q. What is the first law of thermodynamics for the adiabatic process? Change in internal energy is equal to the work is done on the system by the surrounding. What is the first law for the isochoric process? Change in internal energy are take place when heat are transferred from the surrounding to the system at a constant volume. What is the first law for the isobaric process? The enthalpy of the system are the changes. Change in enthalpy are take place is equal to the heat supplied to the system at a constant pressure. आणि याला आपण म्हटलं फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स फॉर द व्हेरियस प्रोसेस, आयसोथर्मल, ॲडियाबॅटिक, आयसोकोरिक आणि आयसोबेरिक प्रोसेस. आणि 4 प्रोसेस साठी आपण फर्स्ट लॉ बघितलं. आता 4 प्रोसेस साठी आपण काय बघितलं? एनर्जी इज नेदर क्रिएटेड नॉट डिस्ट्रॉइड, इट कॅन बी ट्रान्सफर फ्रॉम द वन फॉर्म टू द अन. एनर्जी क्रिएट करता येत नाही, त्यांना डिस्ट्रॉय करता येत नाही, त्यांचं काय ओढून येतं? फक्त ट्रान्सफॉर्मेशन ओढून येतं. कुठून कुठं? एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात. वर्क, हीट, वर्क, इंटरनल एनर्जी, हीट, इंटरनल एनर्जी, हीट, एन्थॅल्पी. ते या ठिकाणी एनर्जीचं काय होतं? ट्रान्सफॉर्मेशन वन फॉर्म टू द अनदर फॉर्म. आणि यालाच आपण काय म्हटलं? फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. किंवा आपण फर्स्ट लॉ काय म्हटलंय की व्हेन वन काइंड ऑफ एनर्जी इज डिसअपियर देन इक्वलंट अमाउंट ऑफ अनदर एनर्जी विल बी द अपियर. हीट डिसअपियर व्हायला लागलं तर वर्कचं अपियर व्हायला लागलं. की एक डिसअपियर व्हील, दुसरे काय व्हील? अपियर व्हील. तर यालाच काय म्हणतो आपण? फर्स्ट लॉ. की एनर्जी डिस्ट्रॉय करता येत नाही, क्रिएट करता येत नाही, त्याचं फक्त एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात रूपांतर करता येतं. आणि यालाच आपण काय म्हटलंय? फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. ओके, फर्स्ट लॉचे कन्सेप्ट, स्टेटमेंट, मॉडिफाईड स्टेटमेंट, मॅथमॅटिकल इक्वेशन आणि 4 प्रोसेस साठी फर्स्ट लॉ बघितलं. आयसोथर्मल, ॲडियाबॅटिक, आयसोकोरिक आणि आयसोबेरिक प्रोसेस. आणि या प्रोसेस साठी आपल्याला लक्षात ठेवायचंय की कोणत्या प्रोसेस साठी कोणतं फर्स्ट लॉ आहे. आयसोथर्मल, वर्क इज इक्वल टू द मायनस हीट. Adiabatic process, change in internal energy is equal to the work. Plus sign done on the system, minus sign done on the surrounding. If the plus sign, work is done on the system by the surrounding. आणि isochoric process साठी change in internal energy is equal to the heat supplied to the system by the surrounding. आणि last one, isobaric process साठी the change in enthalpy are take place when the heat supplied to the system at a constant pressure is known as the first law of thermodynamics for the various process. बाकीचं एन्थाल्पीच्या कन्सेप्टच्या संदर्भात आपण पुढच्या क्लासमध्ये बघूया. थँक्यू.